नमस्कार मैत्रिणींनो, साचीच मॉम किचन मध्ये आपले स्वागत आहे। आज आपण सणासुदीला बनवली जाणारी कटाची आमटी बनवणार आहोत। तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राइब करा। चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। साहित्य पाहूया। हे एळवणीचे पाणी आहे, यापासून आपण कटाची आमटी बनवणार आहोत। जेव्हा आपण पुरणपोळीसाठी डाळ शिजवतो तेव्हा जे पाणी राहते त्याला एळवणीचे पाणी म्हणतात। हे कलरसाठी फक्त काश्मीरी मिरची पावडर आहे। हा घरगुती मसाला आहे, 1-1.5 चमचा। 1 चमचे धने पावडर आहे, पाव चमचा हळद आहे। हे सुकं खोबरं आहे, पाव वाटी। एक छोटा मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे। 10-12 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे। 1 इंच आलं घेतलेलं आहे। थोड्या कोथिंबीरचे फक्त देठे घेतलेले आहेत मी। हे कढीपत्त्याची पानं आहेत, 2 हिरव्या मिरच्या आहेत, 7-8 लसूण पाकळ्या मी ठेचून घेतलेल्या आहेत। थोडंसं सुकं खोबरं ठेचून घेतलेलं आहे, फोडणीसाठी लागणार आहे हे आपल्याला। सुहाना मटण मसाला आहे हा। ही थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे। एक मध्यम आकाराचा टोमॅटो रफली चिरून घेतलेला आहे। कटाची आमटी करण्यासाठी आपण एक वाटण तयार करणार आहोत। गॅसवर एक मी छोटी कढई ठेवलेली आहे, त्यात थोडंसं तेल टाकलेलं आहे। आता त्यामध्ये आपण कांदा टाकायचा आहे। कांदा छान परतून घ्यायचा आहे आपल्याला। कांदा आपला छान गुलाबी रंगापर्यंत परतून घेतलेला आहे, तो आता आपण काढून घ्यायचा आहे। त्याच तेलात आता घेतलेलं सुकं खोबरं आपण भाजून घ्यायचं आहे। खोबरंही छान सोनेरी रंगापर्यंत भाजून झालेलं आहे, ते आता आपण काढून घेऊया। त्याच तेलामध्ये आता आपण 2 हिरव्या मिरच्या थोड्याशा चिरून घेतलेल्या आहेत, त्या टाकायच्या आहेत। लसूणही टाकायचं आहे, अद्रक पण टाकायचे आहे। कोथिंबीरची देठे घेतल्यात तेही टाकायचे आहेत। आता हे आपण काढून घेणार आहोत। अर्धा चमचा जिरं टाकूया। आता सगळं मिक्सरमध्ये काढून घेऊया। हे घेतलेले सुके मसाले, काश्मीरी मिरची पावडर, घरगुती मसाला, पाव चमचा हळद आणि धने पावडर। आता हे छान मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे। टमाटे या मसाल्यामध्येच आपल्याला वाटून घ्यायचे आहे। आपलं वाटण तयार आहे। एक पातेलं ठेवलं आहे, त्यात 2 छोट्या पळ्या मी तेल टाकलेलं आहे। तेल गरम झालेलं आहे। आता आपण ठेचून घेतलेलं लसूण टाकायचं आहे आणि ठेचून घेतलेलं खोबरं छान लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे। छान लाल झालेलं आहे। आता आपण कढीपत्त्याची पानं टाकूया, तशी कोथिंबीर। सुहानाचा मटण मसाला टाकायचा आहे। गॅस मी खाली बंद केलेला आहे, हा मसाला आपल्याला करपू द्यायचा नाही म्हणून। आता हे मिक्सरमध्ये केलेलं तयार वाटण टाकूया। आता मी गॅस परत चालू केलेला आहे। आता आपल्याला मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाला छान भाजून घ्यायचा आहे। आपल्या मसाल्याला तेल छान सुटलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय। आता आपण हे एळवणीचं पाणी किंवा कट तो आपण त्यात टाकणार आहोत। एळवणीचं पाणी कसं तयार करायचं आहे मी पुरणपोळीच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, ते तुम्ही व्हिडिओ पाहू शकता। तुम्हाला आमटी जशी दाट किंवा पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही पाणी ॲड करू शकता। मी थोडंसं आणखीन पाणी ॲड करत आहे। आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे। एकदम मंद गॅसवरती आपल्याला आमटीला उकळी आणायची आहे। या स्टेजला तुम्ही गुळाचा खडाही टाकू शकता। आपली कटाची आमटी 5-10 मिनिटं मंद गॅसवरती मी उकळून घेतलेली आहे। आता ती पूर्णपणे झालेली आहे। आता मी गॅस बंद करत आहे। आपली कटाची आमटी तयार आहे। अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राइब करा। पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत। तोपर्यंत
पौष्टिक खा आणि मस्त राहा. धन्यवाद.